नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही काही निवडक अशा महत्त्वाच्या बातम्या आणि घडामोडी तुम्हाला दाखवणार आहोत. पर्यटन व्यवसायाच्या वाढीसाठी सरकारने नवी जेटी पॉलिसी तयार केली आहे. याला मच्छीमार आणि पर्यावरणवाद्यांचा जोरदार विरोध होतोय. याबद्दल एक विशेष रिपोर्ट आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण पटकन काही बातम्या सांगतो अगदी थोडक्यात. गोव्यातले रस्ते अपघात काही थांबताना दिसत नाही आहेत. पेडणे नैबाग मार्गावर रविवारी एका निवृत्त स्वातंत्र्य सैनिकाच्या दुचाकीला कंटेनरने धडक दिल्यामुळे या निवृत्त स्वातंत्र्य सैनिकाचा मृत्यू झाला. आजही उसगाव 30 महामार्गावर कंटेनरने अचानक यूटर्न घेतल्यामुळे एक दुचाकी स्वाराचा या कंटेनरची जोरदार धडक बसली आणि तो गंभीर जखमी झाला आहे. तर आजच केळशीमध्ये दुचाकीवरून जाणाऱ्या आणि GMCमध्ये काम करणाऱ्या एका 35 वर्षाच्या नागरिकाला मिनी बसने धडक दिली, त्यात त्याचा मृत्यू झाला आहे. दुसरी बातमी आहे आगीची. वास्कोच्या ड्रायव्हर हिल भागातल्या 2 घरांना आज संध्याकाळी आग लागली. अग्निशमन दलाच्या 3 गाड्या दुर्घटनास्थळी पोहोचल्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवता आलं. सुदैवाने या आगीत जीवितहानी झाली नाही. तिसरी बातमी आहे ती दीपोत्सवाची आहे. चिखलीच्या नरसिंह सातेरी संस्थानच्या देवळात 5000 पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. वास्कोचे जे रोटरीज क्लब्स आहेत आणि अनेक नागरिकही या दीपोत्सवात सहभागी झाले होते. गेली अनेक वर्ष हा दीपोत्सव साजरा केला जातो. आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत, पण सगळ्यात आधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. वेळसाव, शिवोली, शिरगाव आणि खांडेपार ग्रामसभा गाजवल्या ग्रामस्थांनी. बेकायदेशीर बांधकामं, रेल्वे डबल ट्रॅकिंग तसंच सांडपाण्याच्या प्रश्नाविरोधात ग्रामस्थांनी उठवला आवाज. गोव्यात ड्रग्जचे धंदे सुरूच. गेल्या 65 दिवसात 60 ड्रग तस्करांना झाली अटक. अंमली पदार्थ विरोधी पथकाने 47 गुन्हे केले दाखल. रिव्होल्युशनरी गोवन्स पक्ष ही भाजपची बी टीमच. आरजीने आपल्या चिन्हांवर का लढवल्या नाहीत पंचायत आणि झेडपीच्या पोटनिवडणुका? आपचा हल्लाबोल. आत्तापर्यंत मी 10 भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना निलंबित केलंय. आत्ताही सुरू आहे 12 अधिकाऱ्यांची चौकशी. दक्षता सप्ताहात मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी दिली माहिती. गावागावातल्या रस्त्यांच्या चांगल्या दर्जाबाबत गोवा ठरलंय देशातलं 5व्या क्रमांकाचं राज्य. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाचा अहवाल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या फार्मागुडी किल्ल्याकडे सरकारचं दुर्लक्ष. किल्ल्याच्या दुरावस्थेमुळे शिवप्रेमींमध्ये संताप. आता बातमी आहे सरकारच्या नव्या जेटी धोरणाविषयीची. गोवा सरकारचं नवं जेटी धोरण वादात सापडलंय. जलपर्यटनाच्या वाढीसाठी खाजगी कंपन्या गोव्यातल्या खाडी किनाऱ्यांवर वेगवेगळ्या ठिकाणी जेटी बांधून पर्यटन व्यवसाय करू शकतात असं सरकारने जाहीर करताच मच्छीमार आणि पर्यावरणवादी संतप्त झाले आहेत. काही भांडवलदारांच्या फायद्यासाठी सरकार स्थानिक मच्छीमार आणि भूमिपुत्रांचं अस्तित्वच संपू पाहतंय की काय असा आरोप करत मच्छीमारांनी सरकार विरोधात तीव्र आंदोलनं सुरू केली आहेत. पर्यटनाच्या नावाखाली सरकार जलमार्गाने गोव्यात कोळसा आणू पाहतंय असाही आरोप पर्यावरणवाद्यांनी केला आहे. नक्की काय आहे हे सरकारचं नवं जेटी धोरण आणि याला इतका विरोध का होतोय याबद्दलचा हा स्पेशल रिपोर्ट. खंयचोय पॉलिटिकल पार्टी आसूं, खंयचोय सरकार नाले कसलोय पॉवर आसूं, केदोय व्हडलो कॉर्पोरेट आसूं, तो लोकांचे वाटेर आयलो जाल्यार लोक ताका माडोवन वयतले. लोक ताका माडोवन वयतले. If you care enough for the living, make it a better place for you and for me. Make it a better place for you and for me. Make it a better place for you and for me. रविवारी दक्षिण गोव्यातल्या काणकोणपासून निघालेले लोक पणजीतल्या आझाद मैदानावर धडकले आणि त्यांनी पुन्हा एकदा सरकारच्या नव्या जेटी धोरणाविरोधात निषेध नोंदवून ही पॉलिसी रद्द करायची मागणी केली. मच्छीमार आणि पर्यावरणवादी संघटनांनी शांततामय मार्गाने केलेल्या या निषेध आंदोलनात काँग्रेस, आप आणि रिव्होल्युशनरी गोवन्स हे भाजप विरोधी पक्षही सहभागी झाले. याआधी 14 ऑक्टोबरलाही जेटी धोरणाला कडाडून विरोध करण्यात आला होता.
जेटी ऑपरेटर कोण, जेटी ओनर कोण? सरकारच्या नव्या जेटी धोरणात अजिबात स्पष्टता नाही. जेटी मालक कोण असतील, जेटी ऑपरेटर कोण असतील याबाबत काहीच माहिती जनतेला नाही. हे सगळं सरकारला कॅसिनो लॉबीच्या घशात घालायचं आहे. गोंयकारांचे तांकां पळोवंक ना. जेन्ना आमी पळयता ह्यो जेटीज खंय खंय येता, आयज कितल्याशे गांवच्या लोकांक कांयच खबरूच ना की बाबा थंय जेटी येता काय ना, थंय कोळशाक लावून कितें येता काय ना, थंय टुरिझमाक लावून कितें येता काय ना. मंत्री म्हणतात की आम्ही पर्यटन उद्योगाच्या वाढीसाठी हे सर्व करतोय. सो जेन्ना समज तुम्ही टुरिझम पण मग ही पॉलिसी ग्रामसभेत का नाही सरकारने मांडली? सरकार नक्की काय लपवू पाहतंय? इथे कोळसा आणला जाणार आहे का? तुमचो कितें हिडन एजेंडा आसा? गोव्याच्या मांडवी खाडीत गेल्या अनेक वर्षांपासून क्रूज पर्यटन सुरू आहे. यात व्यवसाय करणाऱ्या अनेक खाजगी क्रूज सध्या सरकारी जेटीचा वापर करतात. मात्र या पर्यटनासाठी एकत्रित अशी सर्वसमावेशक जेटी पॉलिसी नाही. तसंच गोव्यात येणाऱ्या पर्यटकांची संख्या लक्षात घेता क्रूज पर्यटन वाढवण्याची गरज आहे आणि त्यासाठी गोव्यात ठिकठिकाणी पर्यटन जेटी उभाराव्या लागतील. त्यामुळे कोणी कितीही विरोध केला तरी पर्यटन जेटी धोरण राबवणारच असं पर्यटन मंत्र्यांनी म्हटलंय. ते परत परत कोळसो रांपोणकार हाडटा पळय जेटी पॉलिसी येतकर आम्ही सगळ्यांकडे त्यांच्याकडे उलयता. ही पर्यटन जेटी पॉलिसी आहे. विरोधकांना काहीही म्हणू देत, कितीही विरोध करू देत, सरकार नवी जेटी पॉलिसी आणणारच. कोण कोळसा आणण्यासाठी म्हणू देत, कोण रापणकार आणू देत, ही पॉलिसी आम्ही सर्वांशी बोलूनच ठरवली आहे. ऑपरेशनल एज फार एज टुरिझम ऍक्टिव्हिटीज आर कन्सर्न अँड वी विल हॅव इट रेग्युलेटेड. जलपर्यटनाची वाढ आणि त्यात सुसूत्रता आणण्यासाठी सरकार जे नवे जेटी धोरण आणू पाहतंय, या धोरणात नेमकं काय म्हटलंय आणि या धोरणावर मच्छीमार आणि पर्यावरणवाद्यांचे नेमके काय आक्षेप आहेत यावर एक धावती नजर टाकूया. नव्या जेटी धोरणानुसार कोणतीही खाजगी कंपनी बंदर विभागाच्या मान्यतेने खाडी किनारी प्रवासी जेटी बांधू शकेल आणि ज्याची सर्वस्वी मालकी त्या कंपनीची असेल. प्रवासी आणि पर्यटकांच्या जलवाहतुकीसाठी कोणत्याही कंपनीला नव्या क्रूज बोटी बांधता येतील. जेटी मालकांकडून पर्यटकांसाठी या जेटींवर किमान मूलभूत सुविधा आणि करमणुकीची साधनं उपलब्ध केली जातील. क्रूज पर्यटन आणि जेटींच्या नियोजनबद्ध वापरावर जेटी व्यवस्थापन समिती गठीत केली जाईल. एखाद्या खाडीत रोज किती क्रूज बोटी चालणार हे जेटी व्यवस्थापन समिती ठरवेल. प्रत्येक जेटीवर किती आणि कोणत्या बोटी लावाव्यात याचे सर्व अधिकार जेटी मालकांकडे असतील. आता बघूया या पॉलिसीला नेमका विरोध का होतोय. मच्छीमारांच्या म्हणण्यानुसार जेटींसाठी कराव्या लागणाऱ्या खाड्यांच्या खोदाईमुळे मासळी नष्ट होईल. छोट्या मच्छीमारांच्या होड्यांची वाहतूक आणि मासेमारी क्षेत्रावर निर्बंध येतील. अनिर्बंध क्रूज वाहतुकीमुळे खाड्यांमध्ये प्रदूषण वाढेल. इतकंच नाही तर मच्छीमार आणि अन्य छोट्या पर्यटन व्यावसायिकांच्या किनारा वापरावर खाजगी जेटी मालकांकडून बंधनं घालण्यात येतील. बंदर विभागाकडून कोणत्याही कंपनीला कितीही ठिकाणी जेटी बांधण्याची परवानगी दिली जाईल. पर्यटन विकासाच्या नावाखाली बांधण्यात येणाऱ्या जेटी भविष्यात कोळसा वाहतुकीसाठीही वापरण्यात येतील. आणि हे अपोज करपाचें कारण की ह्या ड्राफ्ट जेटी पॉलिसीन जे बरयला ते प्रमाणे आमची न्हंयो आनी न्हंये जेटीसाठी जी खाजगी जमनी कंपन्या आसात वापरणार. ते प्रायवेट कंपनीज आपले जेटी लागून यूज करपाक शकतले. आनी जेटी मॅनेजमेंट कमिटी जी ह्या पॉलिसीत बरयल्या ही कमिटी आपल्या जाय थंय जेटीज प्रपोज करपाक शकतली. म्हणल्यार जेटी व्यवस्थापन समितीला वाटेल त्या ठिकाणी जेटी बांधण्यात येतील. सेक्युरिटी आमचे लोकांक भायर दवरतले. आमची न्हंयो ड्रेजिंग जाल्यो ह्या जेटीजा लागून ड्रेजिंग करपाकूच पडटलें. ड्रेजिंग जाली जाल्यार आमची जे भाटी आसात जे जाग्यार नुस्तें पिकता ते सगळी काबार जातले. आमची न्हंयेचेर जो आमचो नद्यांचं ड्रेजिंग करण्यात येईल. मग राहिलं काय? ओनरशिप आसा मासळी आमचे नसेल. जे हक्क आम्हाला आसात, किनारेही ते उरणार सगळे नाहीत. काबार जातले. सगळं खाजगी कंपन्यांच्या ताब्यात देणार का? अपोज करतात. सरकारान NCSCM जी चेन्नईची बॉडी आसा तांचे थ्रू जो CZMP तयार केला. ह्या CZMPत 100 वयर नवीन जेटीज इल्लिगली दाखयल्यात. म्हणल्यार गव्हर्मेंटान इल्लिगली आपले पावर मिसयूज करून CZMPचेर 100 वयर जेटीज दाखयल्यात. आनी हेंच न्ही, ह्या CZMPचेर आमचे नुस्तेकाराचे कसले रायट दाखयल ना. आमचेर नुस्तेकाराची घरं दाखयल ना, त्यांचे नुस्तें मारपाचे जागे दाखयल ना. सरकारने जाहीर केलेल्या या नव्या जेटी मसुद्यावर हरकती आणि सूचना देण्यासाठी 31 ऑक्टोबरपर्यंत अंतिम मुदत दिली आहे. गेल्या 15 दिवसात पर्यटन विभागाकडे याबाबत अनेक संस्था, मच्छीमार आणि खाजगी व्यक्तींनी आक्षेप नोंदवलेत.
त्यामुळे नवीन जेटी धोरण लागू करायचं झाल्यास सरकारला मच्छीमार आणि स्थानिक रहिवाशांशी संवाद साधावा लागणार आहे. उपेंद्र नाईकसह ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही. If you care enough for the living, make it a better place for you and for me. Make it a better place for you and for me. Make it a better place for you and for me. विकासाच्या नावाखाली सरकारकडून तयार करण्यात येणारे प्रकल्प, आराखडे असोत किंवा वेगवेगळी धोरणं, ही धोरणं तयार करताना ना आधी जनतेशी संवाद साधला जात, ना एखाद्या धोरणाचा किंवा प्रकल्पाचा किती दूरगामी परिणाम होऊ शकतो याचा अभ्यास केला जात. त्यामुळे असं एखादं धोरण जाहीर केल्यानंतर सरकारला स्थानिकांच्या आणि साहजिकच विरोधकांच्याही तीव्र विरोधाला सामोरं जावं लागतं. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक टीव्ही या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantakTV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.